गरमागरम मिरची पकोडा आणि त्या मिरची पकोड्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग हे कॉम्बिनेशन तुम्ही कधी खाल्लं आहे का? आज आपण मिरची पकोड्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग करून स्टफ मिरची पकोडा बनवणार आहोत। KSD कुकिंग विथ फनच्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा। चला तर मग करूया रेसिपीला सुरुवात। बाजारामध्ये मिरचीच्या भज्यासाठी ज्या कमी तिखट मिरच्या मिळतात त्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत। सर्वप्रथम आपण बेसन भिजवून घेऊया। पकोड्याचं वरचं कोटिंग तयार करण्यासाठी मी बेसन भिजवून घेते। त्यामध्ये थोडासा ओवा, चवीपुरतं मीठ, हळद आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकून हे बेसन आपल्याला भिजवून घ्यायचं आहे। बेसन भिजवताना थोडं पाणी त्यामध्ये मिक्स करून जसं आपण बटाटा वड्यासाठी बेसन भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला बेसन भिजवायचं आहे। हे बघा, पकोड्यासाठी ही अशी कन्सिस्टन्सी बेसनाची असली पाहिजे। आता हे बेसन असंच झाकून ठेवून आपण पकोड्याच्या स्टफिंगची तयारी करूया। स्टफिंगचा मसाला बनवण्यासाठी मी 1 चमचा धने भाजून घेतलेले आहेत, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, हे सगळं मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे। तयार केलेला मसाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे। त्यासाठी मी एका तडका पॅनमध्ये मोहरी आणि जिरं टाकून हा मसाला थोडा फ्राय करून घेते, म्हणजेच त्यामधील थोडा कच्चेपणा निघून जाईल। लसूण आणि हिरवी मिरची तेलामध्ये छान खमंग होईपर्यंत हा मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे। त्यामध्ये मी थोडे कढीपत्ता आणि हळदही टाकत आहे। हा स्टफिंगचा मसाला तयार झालेला आहे। स्टफिंगसाठी 2 बटाटे उकळून स्मॅश करून घेतलेले आहे। या उकळलेल्या बटाट्यामध्ये 10 ते 15 पुदिन्याची पाने बारीक चिरून मी त्यामध्ये टाकत आहे आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि आपण तयार केलेला खमंग मसाला त्यामध्ये टाकून हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। स्टफिंगमध्ये पुदिन्याची पाने वापरल्यामुळे पकोडा खाताना पुदिन्याचा छान तोंडामध्ये फ्लेवर येतो। तर अशा प्रकारे बटाट्याची स्टफिंग मिरची पकोड्यासाठी तयार आहे। पकोड्यासाठी घेतलेल्या मिरचीला अशी एक काप देऊन ह्या सर्व मिरच्या कापून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे स्टफ मिरची पकोडे जर तुम्ही केले तर नक्कीच सर्वांना आवडतील, त्यामुळे एक वेळ नक्की करून बघा। कापलेल्या मिरच्यांमध्ये आपण तयार केलेला स्टफिंगचा मसाला अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे। मिरच्या कापताना जर त्यामधील बिया काढून घेतल्या तर त्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग जास्त बसते। राहिलेल्या सर्व मिरच्यांचं सुद्धा मी स्टफिंग करून घेते। स्टफ केलेल्या मिरच्यांना अशा प्रकारे सर्व बाजूंनी भिजवलेलं बेसन लावून ह्या मिरच्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत। हे मिरची पकोडे मीडियम फ्लेमवर तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे मिरची पकोडे केले तर खूपच टेस्टी होतात, कारण यामध्ये मिरची सोबतच बटाट्याच्या स्टफिंगचाही टेस्ट येतो।
आजची मिरची पकोड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे मिरची पकोडे व्यवस्थित सर्व बाजूंनी तळून झालेले आहेत. ते आता मी तेलातून बाहेर काढून घेते. राहिलेले पकोडेही आपल्याला अशाच प्रकारे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तयार आहेत गरमागरम स्टफ मिरची पकोडे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल थँक्यू आणि आपण लगेच भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत.